नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KTHM ई-लर्निंग या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. या पूर्वीच्या लेक्चरमध्ये आपण व्यवसाय प्रशासन 3 या विषयाच्या द्वितीय सत्रातील 5व्या प्रकरणाला सुरुवात केली. 5वे प्रकरण आहे ते म्हणजे उत्पादन व्यवस्थापनाची कार्ये. यामध्ये आपण उत्पादन व्यवस्थापन ही संकल्पना सविस्तर समजून घेताना तिचा अर्थ, व्याख्या, उद्दिष्टे तसेच उत्पादन व्यवस्थापनाची कार्ये आणि उत्पादन व्यवस्थापकाच्या जबाबदाऱ्या यांचा अभ्यास केला. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण उत्पादन नियोजन म्हणजे काय, त्याचा अर्थ, व्याख्या व उद्दिष्टे यांचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. त्यानंतर उत्पादन नियोजनाच्या कार्यपद्धतींचाही अभ्यास आपण या लेक्चरमध्ये करणार आहोत. तसेच उत्पादन नियोजनातील विविध स्तर किंवा पायऱ्या कोणत्या आहेत त्याही आपण अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर उत्पादन नियोजनाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. चला तर मग उत्पादन नियोजनाचा अर्थ थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, उत्पादन नियोजन म्हणजे आधी उत्पादन कोणते घ्यायचे, कधी घ्यावयाचे, कुठे घ्यावयाचे आणि कसे घ्यावयाचे हे ठरवणे होय. उत्पादन घेताना निर्माण होणाऱ्या प्रत्येक अडचणींचा आधीच अंदाज घेऊन प्रत्येक उत्पादन अवस्थांचा बारकाईने विचार करणे असे तंत्र म्हणजे उत्पादन नियोजन होय. यानंतर आपण उत्पादन नियोजनाच्या व्याख्या बघूया. यामध्ये 2 व्याख्या आहे. पहिली व्याख्या आहे विल्यम स्प्रिंगल यांची. त्यांच्या म्हणण्यानुसार नियोजन म्हणजे दूरदृष्टी ठेवणे तसेच संभाव्य अडचणी ओळखून त्यांची कारणे शोधून त्या दूर करण्याच्या दृष्टीने करण्यात येणारे कार्य होय. त्यानंतर प्रोफेसर अल्फोर्ड व बेटी यांनी केलेली व्याख्या आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नियोजन ही एक अशी वैचारिक प्रक्रिया आहे की ज्यामध्ये सुबद्ध दूरदर्शी अनुभवांवर आणि प्रत्यक्ष घटकांवर किंवा घटनांवर आधारित अशा तर्कशुद्ध विचारसरणीची आवश्यकता असते. यानंतर आपण उत्पादन नियोजनाची उद्दिष्टे बघूया. यामध्ये अनेक उद्दिष्टे दिलेली आहे. त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे ते म्हणजे कच्चा माल, यंत्रसामग्री आणि मनुष्यबळ पुरवणे हे उत्पादन नियोजनाचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट आहे ते म्हणजे उत्पादनाची उद्दिष्टे निश्चित करणे. त्यानंतर तिसरं उद्दिष्ट दिलेलं आहे माल विक्रीच्या पूर्वानुमानाद्वारे उत्पादन करण्यासाठी कच्चा माल, यंत्र आणि कर्मचाऱ्यांची व्यवस्था करणे. चौथं उद्दिष्ट आहे उपलब्ध साधन सामग्रीचा, यंत्रांचा, उपकरणांचा पुरेपूर वापर करणे. 5वं उद्दिष्ट आहे विक्रीचे लक्ष गाठण्यासाठी सर्व उत्पादक कार्यांत समन्वय साधणे. तसेच 6वं उद्दिष्ट आहे उत्पादन कार्यात संतुलन निर्माण करून उत्पादनाचा प्रवाह अबाधित राखणे. त्यानंतर उत्पादन नियोजनाचं 7वं उद्दिष्ट आहे ते म्हणजे गुणनियंत्रण आणि निरीक्षणाची व्यवस्था करणे. तसेच उत्पादनाला लागणारा कच्चा माल, सामग्री, यंत्रे, उपकरणे व योग्य वेळी अन्य सुविधा योग्य प्रमाणात उपलब्ध होतील अशी व्यवस्था करणे. त्यानंतर 9वं उद्दिष्ट आहे ते म्हणजे मनुष्यबळ व यंत्रशक्तीचा परिपूर्ण वापर करून अपव्यय टाळणे व त्याद्वारे नफा क्षमता सतत वाढवीत नेणे. 10वं उद्दिष्ट आहे ते म्हणजे संभाव्य अडचणींना तोंड देण्याची पूर्वतयारी करणे. आणि 11वं उद्दिष्ट आहे ग्राहकांना हव्या असणाऱ्या वस्तू ठराविक वेळेत ठराविक दर्जामध्ये पुरविणे. यानंतर आपण उत्पादन नियोजनाची कार्यपद्धती बघणार आहोत. यामध्ये अनेक मुद्दे दिलेले आहेत. त्यामध्ये पहिली कार्यपद्धती आहे ती म्हणजे लक्ष्य निश्चिती. मित्रांनो, लक्ष्य निश्चिती उत्पादन नियोजनातील ही पहिली पायरी आहे. त्या नियोजन कालावधीसाठी उत्पादन लक्ष्य निश्चित करणे. असे लक्ष्य निश्चित करताना उत्पादन क्षमतेचा मागील अनुभव, इमारत, यंत्रकुल तसेच उपकरणे आणि मनुष्यबळ इत्यादींसारख्या उत्पादन सुविधा इत्यादी बाबींचा विचार करावा लागतो. जर एखाद्या संघटनेमध्ये कार्यात्मक संघटन वापरात असेल तर अशा वेळी त्या संघटनेतील प्रत्येक विभागाला किंवा कार्याला लक्ष्य निश्चिती आवश्यक असते. दुसरी पायरी किंवा दुसरी कार्यपद्धती आहे ती म्हणजे माहिती गोळा करून तिचे विश्लेषण करणे. यामध्ये उत्पादन नियोजनातील
उपलब्ध कच्चा माल, यंत्रसामग्री आणि उपकरणे, भांडवल बाजाराची वैशिष्ट्ये इत्यादींचा समावेश होतो. ही माहिती कंपनीचे पूर्वीचे दप्तर, चेंबर ऑफ कॉमर्सने प्रसिद्ध केलेली पत्रके तसेच सरकार आणि इतर संस्था यांच्या प्रसिद्धी पत्रकांमधून गोळा केली जाते. त्यानंतर ही गोळा केलेली माहिती विश्लेषण करून ती त्या कंपनीला लागू होईल अशा पद्धतीने मांडली जाते. अशा प्रकारे महत्त्वाच्या माहितीचे विश्लेषण करून काही घटक यापासून निश्चित केले जातात जे उत्पादन योजना तयार करण्यासाठी उपयोगी ठरू शकतात. हे घटक म्हणजे विक्री किंवा मागणी पूर्वानुमान, उत्पादन क्षमता आणि सुविधा, उपलब्ध कच्चा माल इत्यादी आहेत. असे हे घटक ज्यांच्यावर उत्पादन अवलंबून आहे. उत्पादन नियोजनाची तिसरी कार्यपद्धती आहे ती म्हणजे योजनांचा विकास. मित्रांनो, योजनांचा विकास या टप्प्यामध्ये निरनिराळ्या उत्पादन योजनांचा विकास केला जातो. यामध्ये उत्पादन धोरणे, कार्यक्रम, अंदाजपत्रक, विक्री अंदाजपत्रक इत्यादींचा समावेश होतो. या योजना उत्पादन नियोजनाचे महत्त्वाचे घटक असतात. या योजना विकसित करण्यासाठी आलेख तंत्र, प्रक्रिया तंत्र यांसारख्या विविध तंत्रांचा वापर केला जातो. पुढची कार्यपद्धती आहे योजनांची अंमलबजावणी. विविध योजनांचा विकास केल्यानंतर या योजनांची अंमलबजावणी केली जाते. या हेतूने फोरमन आणि अधिकारी यांना या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या जातात. हे फोरमन आणि अधिकारी या योजना प्रत्यक्षात आणण्यासाठी आवश्यक घटक आणि स्रोत यांच्या उपलब्धतेसाठी योग्य ती व्यवस्था करून त्यांचे योग्य असे संघटन करून समन्वय घडवून आणतात आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्याच्या दृष्टीने योग्य ती पावले उचलतात. आणि शेवटची कार्यपद्धती आहे ती म्हणजे पाठपुरावा. मित्रांनो, योजनांची अंमलबजावणी हा नियोजनातील शेवटचा टप्पा नाही. त्यानंतरही नियोजन प्रक्रिया चालूच असते. योजनांची अंमलबजावणी केल्यानंतर त्यापासून होणाऱ्या परिणामांची माहिती गोळा करून तिचे विश्लेषण केले जाते आणि तिची तुलना मागील दप्तर आणि त्या विशिष्ट ठराविक कालावधीसाठी ठरवून दिलेल्या उत्पादन लक्ष्याशी केली जाते. जर त्यामध्ये तफावत आढळल्यास त्याची कारणे शोधली जातात. जर अशी तफावत उत्पादनात कमी दर्शवित असेल तर संपूर्ण नियोजन प्रक्रियेमध्ये सुधारणा करून ही कारणे दूर केली जातात किंवा नियोजन नियंत्रण अधिक कठोर केले जाते. जर परिणाम सकारात्मक असतील तर ती परिस्थिती टिकविण्यासाठी प्रयत्न केले जातात, परंतु संपूर्ण परिस्थिती लक्षात घेता आवश्यक कृती करणे गरजेचे आहे. यानंतर आपण उत्पादन नियोजनातील विविध स्तर किंवा पायऱ्या बघूया. उत्पादन नियोजनातील पहिली पायरी आहे ती म्हणजे यंत्रशाळा नियोजन. मित्रांनो, यंत्रशाळा नियोजन या स्तरावर इच्छित वस्तू व सेवांच्या उत्पादनासाठी आवश्यक असणारी यंत्रे, सामग्री, इमारती यांच्या संदर्भात एकूण कामातील क्रम व कार्यक्रम ठरविला जातो. प्रत्येक कार्यासाठी लागणारी जागा विचारात घेऊन विविध विभागांची स्थाने सोयीस्करपणे कशी जोडता येतील हे या पातळीवर लक्षात घेतले जाते. म्हणजे यंत्रशाळेचे स्थान व आराखडा यांचा या पातळीवर विचार होतो. पुढची पायरी आहे ती म्हणजे प्रक्रिया नियोजन. कच्च्या मालाचे तयार वस्तूंमध्ये रूपांतर करण्यामध्ये अनेक प्रक्रिया येतात. विविध प्रक्रियांचे स्थान व क्रम या पातळीवर निश्चित केले जाते. प्रत्येक प्रक्रियेतील कार्य केंद्रांचे स्थानही या स्तरावर ठरविले जाते. आणि शेवटची पायरी आहे ती म्हणजे कार्यपद्धती नियोजन. मित्रांनो, प्रत्येक कार्याच्या पद्धतीचा तपशील कार्यपद्धती नियोजन या पातळीवर ठरविला जातो. उदाहरणार्थ, कार्यकेंद्राची निवड, विविध कार्यांसाठी लागणाऱ्या साधनांची व हत्यारांची रचना ठरविणे वगैरे. प्रत्येक कार्यातील घटकांचा क्रम नंतर ठरविला जातो. प्रत्येक उत्पादन घटकांचे हस्तांतरण, कार्यकेंद्रे, साधनांचे स्वरूप, प्रत्येक कृतीस लागणारा वेळ निश्चित केला जातो. यानंतर उत्पादन नियोजनाचे महत्त्व आपण बघूया. मित्रांनो, कोणत्याही यंत्रकुलाचा एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून उत्पादन नियोजन प्रणाली ही महत्त्वाची भूमिका बजावते.
अभियांत्रिकी, खरेदी, उत्पादन, विक्री आणि साठवणगृहे या विविध विभागांच्या कृतींचे समन्वयन या उत्पादन नियोजनामार्फत केले जाते. सक्षम उत्पादन नियोजन प्रणाली ही ग्राहकाला चांगल्या व सुदृढ आर्थिक वस्तूंची तरतूद केली जाते. उत्पादन नियोजनाचे महत्त्व हे काही मुद्द्यांच्या आधारे आपण स्पष्ट करू शकतो. त्यातलं पहिलं महत्त्व आहे ते म्हणजे ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा. उत्पादन नियोजन हे योग्य वेळापत्रकाच्या आणि कामाच्या वेगात वाढ करून केले जाते. याद्वारे ग्राहकांना चांगली सेवा दिली जाते. त्याचप्रमाणे चांगल्या गुणवत्तेच्या वस्तू देखील प्रदान केल्या जातात. वस्तूंची पोहोच योग्य वेळेत व्हावी आणि योग्य गुणवत्ता राखली जावी या हेतूने उत्पादनाचे नियोजन महत्त्वाचे ठरते. पुढचं महत्त्व आहे ते म्हणजे वस्तू सूचीवर योग्य नियंत्रण. जर उत्पादन नियोजन प्रणाली ही सक्षम तर त्यानुसार योग्य प्रमाणात वस्तू सूचीवर योग्य नियंत्रण ठेवले जाते. प्रमाणे अंतिम वस्तूवर नियंत्रण ठेवले जाते. त्याचप्रमाणे कच्च्या मालावर नियंत्रण ठेवण्यास देखील मदत होते, ज्यामुळे उत्पादनाची प्रक्रिया ही योग्य आणि नियंत्रित स्वरूपात होते. पुढचं महत्त्व आहे साधनांना अधिक परिणामकारक वापर किंवा साधनांचा अधिक परिणामकारक वापर. मित्रांनो, उत्पादनाचे नियोजन हे जर प्रभावीपणे केले गेले तर उत्पादन होण्याकरता लागणारी जी साधने असतात त्यांचा परिणामकारक वापर केला जातो. उत्पादन नियोजनाद्वारे व्यवस्थापनाला दैनंदिन उत्पादनाची जी स्थिती आहे ती स्थिती तसेच पुढील काही दिवसातील उत्पादनांची जी मागणी आहे त्याची देखील सविस्तर माहिती प्राप्त होते. परिणामी उत्पादन नियोजनामुळे उत्पादनाशी संबंधित साधने आणि अन्य स्रोत यांचा योग्य वापर केला जातो. चौथं महत्त्व आहे ते म्हणजे एकूण कामकाजाच्या लागणाऱ्या वेळेमध्ये कपात. मित्रांनो, उत्पादन नियोजनामुळे एकूण कामकाजासाठी लागणारा जो वेळ आहे त्या वेळेमध्ये देखील कपात घडवून आणली जाते. त्याचप्रमाणे उत्पादनाकरिता लागणारा जो कच्चा माल आहे तो देखील योग्य वेळेत उपलब्ध करून दिला जातो. आणि शेवटचं महत्त्व आहे ते म्हणजे चांगली लोकप्रतिमा. मित्रांनो, चांगल्या उत्पादन नियोजनामुळे संघटनेतील सर्व कार्ये ही पद्धतशीरपणे पार पाडली जातात. जर एखाद्या विशिष्ट उत्पादनाच्या बाबतीत त्या उत्पादनाचा उपभोग घेणारे जे ग्राहक आहेत ते जर समाधानी झाले तर ग्राहक समाधान, विक्रीत वृद्धी होते, नफ्यामध्ये वाढ होते, औद्योगिक संबंध हे सौहार्दपूर्ण राखले जातात. परिणामी आपोआपच औद्योगिक संस्थेची चांगली लोकप्रतिमा लोकांच्या मनात जपली जाते. अशा पद्धतीने आज आपण उत्पादन नियोजनाचे महत्त्व तसेच उत्पादन नियोजनाच्या पायऱ्या, उत्पादन नियोजनाची कार्यपद्धती आणि उत्पादन नियोजनाची उद्दिष्टे या विविध मुद्द्यांचा अभ्यास केला. इथेच थांबूया. धन्यवाद.